नमस्ते. आज मी रगडा चाट बनवते आहे. आता मस्तपैकी बाहेर खायची गरज नाही, बाहेर जायचं पण नाही, अशी घरात बनवून खायची. आता मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. हे सफेद वाटाणे आहे. रगड्यासाठी आपण घेतो ना ते सफेद वाटाणे. 1 कप वाटाणे रात्री भिजायला ठेवले होते आणि आता चांगले भिजले आहेत बघा. आता 1 कप आहे. ते वाटाणे आपले कुकरला घ्यायचे. भिजायच्या अगोदर 1 कप ना? हा, भिजायच्या अगोदर 1 कप. आता ते 1.5 कप झाले असतील. 2 बटाटे घेतले, साल काढून आहे ना असे तुकडे करून घेतले त्याचे बारीक. 2 छोटे बटाटे का? दोन छोटी, एक मोठा एक छोटा, म्हणजे 2 बटाटे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, अर्धा चमचा कमी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. तर याच्यामध्ये पाणी टाकते. आपण वाटाण्याच्या आणि बटाट्याच्या वर पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला याला आहे ना 5-6 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 5 शिट्या तरी झाल्याच पाहिजे, पटापट होतात ना. 6 शिट्या झाले तरी पण चालतील. चालेल. हा. दिलूचं नाक कुठे आहे, डोळे कुठे आहे, तोंड कुठे आहे, आलेले हात पकडलेले, हात पकडलेले. आय चावली चावली चावली, ती चावते, दिलू चावते माझी. आता इथे काय ठेवलंय? इथे भात ठेवलाय आणि आपला रगडा शिजलाय. वाटाणे आणि बटाटे शिजलाय, तो कुकर खाली काढून घेतलाय. आणि इथे आपल्याला आता रगडा बनवायचा आहे कढईमध्ये. आता आपला तोपर्यंत भात मुरेल ना. आता मी कढई ठेवली बघा. कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकलंय. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा आणि मिरची टाकते. मिरची 2 घेतले बारीक बारीक. कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. आता याच्यामध्ये कांदा थोडा लाल झालाय. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते, अर्धा चमचा. आता कांदा आपला बघा चांगला गोल्डन झालाय, कलर आलाय छान. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकते. 1 टोमॅटो घेतले मोठा. ते आपल्या इथे मिश्रण आहे ना चांगलं घट्ट होईपर्यंत, फ्राय होईपर्यंत आपला तिथे कुकर पण थंड होईल. हा, कांदा टोमॅटो दाखव चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये हळद टाकते, पाव चमचा. आता हे मसाले काय काय घेतले सर्व अर्धा चमचा घेतलाय. लाल मिरची पावडर, धना पावडर, हे गरम मसाला आणि जिरा पावडर, हे पूर्ण अर्धा चमचा आहे सर्व. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ टाकते, कारण आपण वाटाण्यात पण मीठ टाकलंय ना. आता आपले मसाले फ्राय होतात आहे. मसाले टाकले ना की लगेच थोडा पाणी टाकायचा, कारण मसाले आहे ना शिजायला पाहिजे. आता आपला कुकर बघूया. थंड झाला का? ते शिटी वर करून बघायची. झाला थंड. तरी आता वाफ येणार आहे उघडल्यावर. गरम आहे ना. वरती सालं आले बघ, पण ती सालं काढून नाही टाकायची. बटाटा पण शिजला चांगला. बटाटा पण आता चमच्याने ना ते आतल्या तसं मॅश करायचं. जरा मस्त शिजले आहेत. जास्त नाही मॅश करायचं, बटाटा जरा फोडून घ्यायचं. पाणी बरोबर झालं त्याच्यात. हे आपला बघा मसाला सगळा शिजलाय चांगला, एकदम मस्त शिजलाय मसाला. आता आपल्या रगड्यामध्ये आहे ना थोडा पाणी टाकते बघा, घट्ट झालाय. थोडा जास्त नाही टाकायचा आहे, पण रगडा म्हटला की आपल्याला तो रगडाच पाहिजे असतो, जरा घट्ट असं गरगरीत. थोडंसं पाणी ठेवलं त्याच्यात. थोडासा पाणी ठेवलं ना, त्याच्या बरोबरच पाणी ठेवला होता ना. आता याच्यामध्ये कढईमध्ये काढून घेते, जरा चमच्यानीच काढते, गरम आहे ना. आता थोडा बघा कुकरमध्ये पाणी टाकते, कारण ते सर्व वाटाण्याचं आहे ना मिश्रण. आता आपण ढवळून घेऊया. एकदम मस्त भारी रगडा झालाय. आणि वाटाणे पण आपले चांगले शिजले आहेत, म्हणजे ते चांगल्या क्वालिटीचे असलेत ना तर ते शिजतात पण चांगले. आता 2 मिनिटं फक्त आहे ना फुल गॅसवर 2 मिनिटं जरा उकळी यायला देते, कारण आपले सगळं साहित्य शिजलेलं आहे. आणि समजा तुमचे वाटाणे जर कुकरमध्ये जास्त शिजले नसतील ना तर तुम्हाला 10 मिनिटं गॅसवर शिजवायला लागेल.
कारण आपले वाटाणे चांगले शिजलेत म्हणजे तो पहिलाच रगडा झालाय. आणि एक माझा एक्सपिरियन्स सांगतो, मी एकदा तू पाणीपुरी बनवलेली, पाणी उरलं म्हणून मी परत रगडा वाटाणे आणायला गेलो, पण ते सेकंड टाइम त्याच प्रोसेसने वाटाणे शिजले नाही बरोबर, म्हणजे ते वाटाणे तेच वाटाणे राहिले होते, फक्त साल निघाली होती. म्हणून वाटाण्याच्या क्वालिटीवर पण डिपेंड असतं ना. क्वालिटीवर असतं, चांगले वाटाणे चांगल्या दुकानात घ्यायचे. हा, तर ते असं नाही तर आपल्याला वाटतं की आम्ही तेवढी शिट्या केल्या परत तरी शिजत नाही, ते शिजत नाही. हा, ऍक्च्युली प्रॉब्लेम वाटाण्याचं असतं. चांगली उकळी येते आणि आपल्याला घट्ट पाहिजे तर असाच पाहिजे रगडा. आणि हा थंड झाला ना की तो घट्ट होणार अजून, म्हणून असाच ठेवायचा, तिथपर्यंत ठेवायचा. आपला इडली डोश्याचा बॅटर असतो ना, असं हे बघ, डोश्यासारखं. हा हे बघ, असं असं खायला पण मजा येईल. असा खायला चांगला. आणि हे थंड झाल्यावर तो अजून सुकेल ना तर अजून मजा येईल. ही कोथिंबीर तू आता आणलीस ना, ती बघ, याला अशी मुळं आहेत बघ, है ना. ही म्हणजे तोडून नाही आणलेली आहे, उपटून आणलेली आहे, बांधाची आता शेताच्या. हा, ही आता काय करायची, अशी स्वच्छ धुवायची जरा. ते गॅस बंद करू का? हा, गॅस बंद कर. आता फक्त त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. असं ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवायचा आणि मुळं बुडतील ना एवढंच पाणी ठेवायचा. आणि समजा ज्यांनी आणले त्यांच्याकडे मुलंच नसतील तर? मुलं नसतील तर मग ती तोडून आपण फ्रीज मध्ये ठेवायची डब्यात भरून. अशी आता ही आता धुतले नरम झाली आहे आणि ती आणलेली आहे ना म्हणून ती नरम आहे. आता थोड्या टायमाने आहे ना ही अशी वर येणार, ताट होणार. 2 दिवस राहील फक्त हे बाहेर, हा है ना. आता ही आपली कोथिंबीर, ताजी कोथिंबीर आहे, ही अशी कापून त्याच्यावरती टाकायची. आता तुम्हाला ढवळताना दाखवते, नंतर कोथिंबीर टाकून ठेवली आहे, आता तुम्हाला सर्व करताना दाखवते. आता चाट बनवायचा आहे तर आपल्याला चटण्या लागणार. हे बघा, चटणी नंबर 1. चटणी नंबर 1. आणि सर्विंगच्या अगोदर बघा असं किचन साफसफाई होते, बरोबर ना मी? मग तुम्हाला ते सर्विंग एकदम क्लीन दिसते किचन, म्हणजे मी तिकडे आणेपर्यंत इकडे सर्व साफसफाई होते. आता माझा कुकर घासायचा राहिला. चटणी नंबर 2. चटणी नंबर 1. चटणी नंबर 2 ही परत बनवली का? आता इथे बघा, शुभांगी केरी चाट रेस्टॉरंट, चाट ढाबा रेडी आहे. चला आता काय, आता रगडा ढवळते बघा. हे किती भारी वाटतं बघूनच. अरे वा वा वा, बघ मी म्हटलं ना थंड झाल्यावर थोडा घट्ट होय आणि रगडा असाच असाच पाहिजे. ते पातळ पातळ जे देतात ना रगडा, तर मला आवडत नाही. आपल्या घरात रगडा कोणाला आवडतो सांग? ताईला रगडा पॅटीस, बाहेर गेले की रगडा पॅटीस हेच पाहिजे असतो तिथे जास्त. रगडा पॅटीस आणि शेवपुरी. आता हिरवी चटणी आणि ही लाल चटणी, आपली इमलीची चटणी म्हणजे चिंचेची चटणी, ही आम्ही अगोदर बनवलेली, हे अगोदर बनवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ उद्या येईल, रेसिपी चला उद्या टाकतो मी, जुना व्हिडिओ आहे एक. आता चटणी टाकायची, आपली घट्ट चटणी आहे ना म्हणजे अशी पटकन पडत नाही. ही चटणी मग मी किती महिनाभर राहतील ना? हा, अगदी फ्रीज मध्ये महिनाभर काय चांगलीच राहील. बस. आपली घट्ट घरगुती आहे ना म्हणून घट्ट आहे ती. आणि रगडा काय आपण मिक्स करूनच खाणार आहे ना. आणि ही खाल्लेली आहे मी चटणी, लय भारी लागते ही चटणी मम्मी. ह्याच्यासाठीच आम्ही ठेवलेली ती, की कधी चाट रिलेटेड आयटम बनवले तर त्याच्यात टाकायला, नाही तर मी ब्रेड सँडविच कधी काय खाल्ला ना तर त्याबरोबर मी खातो सँडविचला लावून. काय बघ घेऊ, बस बस झाली बस. कांदा, टोमॅटो आणि गाजर. आता ताईसाठी प्लेट असते ना टेस्टिंग, जर ताई असते तर कांदा नाही खाल्ला असता त्यांनी. कांदा हे काय टाकायलाच नाही सांगितलं असतं. आता आमची ताई कांदा नाही खात. तुमच्याकडे असं काय आहे का? तुम्ही प्रत्येक कमेंट करणारे सांगा तुमचं काय एक असं म्हणजे घरामध्ये असं कोण आहे का, किंवा तुम्ही असं काय आहे की तुम्ही खात नाही. आता हे टोमॅटो ना, टोमॅटो टाकले. इथं पिझ्झा वाटतंय मला मम्मी. आता गाजर, गाजर थोडं थोडं टाकायचं, छान दिसतो खायला जरा मिक्स. आता याच्यावरती आपला लाल मसाला, मिरची पावडर अशीच जराशी टाकायची, 1 चिमटी. बस झाली ना, ती दिसायला नाही टाकायची, अशीच आपल्या आवडीने टाकायची. आपला चाट मसाला, मग बस. आता चाट मसाला पडला म्हणजे सर्व झालं. चाट मसाला. आता त्याच्यावरती स्पेशल शेव. आणि ही शेव बघून घे, बारीक शेव आहे, बारीक शेव आहे. अशी शेव असली पाहिजे, अशी. त्याच्याशी ती जाड शेव असते ती खायला मजा नाही. बघा पाणीपुरीवाल्यांकडेच भेटते अशी शेव, अशी शेव ना. पप्पू कसा बोलतोय बघा.
आणा आणि बनवा. आणि बनवा. त्याच्यावरती कोथिंबीर. बस बस बस. आता किती मम्मी, जशी जशी त्याच्या टाका चालले तशी प्राइस वाढत चालली त्याची. चला आता खायची सुरुवात करा. का वाटण्यासाठी पिझ्झा वाटतंय नाही आता असं. पहिला कोण खाणार आहे बघा. कोथिंबीर पण एकदम ताजी भेटली आहे, हो. मस्त पैकी. आता इथे नैवेद्य भरायचं काम चालू आहे, कारण नैवेद्य खाल्ल्याशिवाय आपण उपास सोडल्याशिवाय टेस्ट नाही करू शकत. हा डाळ. हे आपलं ते आपल्या बाप्पाला ठेवलेलं, आणि आपल्याकडे स्पेशल पाहुणे आलेत ना. आमच्याकडे पाहुणे आले त्यांच्यासाठी हे. हा, हे त्यानंतर आम्ही जेवणार. आता बघ तू याच्यामध्ये जेवणार. दिलूचं नाक कुठे आहे, डोळे कुठे आहे, तोंड कुठे आहे. आलेले हात पकडलेले, हात पकडलेले. आय चावली चावली चावली. ती चावते, दिलू चावते माझी. दिलू माझी चावली आहे, दिलू माझी चावली आहे. हे बघ डोळे, हे डोळे, हे नाक, हे तोंड. दाखव दाखव तुझं तोंड दाखव. तुला टिक्का नाही लावला ना, असा टिक्का नाही लावला ना तुझा. असा टिक्का लावू तुला, टिक्का लावू माझा. हे बघ माझा टिक्का लावू. डोळे बंद आहे. नाही डोळे बंद आहेत, आता चालू उघडले. आहेत. डोळे चालू आहेत, दिलू सेफ्टी चालू आहे. पंखा बंद केला की झोपा, है ना. पंखा बंद केला की झोपा. मारू का तोंडाला. ताई कशी तोंड धरते तुझं, असं दाबून धरते. मला भीती वाटते ना तुझी. घोडे, ही घोडी आहे घोडी. या घोड्याला मारा, मारा घोड्याला. शी इज नॉट घोडी, मारा. शी इज कॅट. कॅट नाही आहे ती, बाबू आहे ती माझी बाबू आहे ती. बाबूला असं चोळायला लागतो, पण भीती पण वाटते. आता रागात आले. आता बैल अंगात आलाय ना तुझ्या. बैल अंगात येतो दिलूच्या, वाशी येते अंगावर. हो आता तुला बसायला होते बरोबर मम्मी. आता होते बसायला, म्हणून तर साडी घातली ना. जेवढी तू कामात बिझी राहशील, हे पण तुला एक एंटरटेनमेंट आहे ना, रेसिपी बनवणं म्हणजे पण. कसं आपण ते दुखण्यात धरून बसला ना की ते दुखतच राहणार. आणि कुठेतरी ती शिर चमकली असेल ना, तर ती काम करून कधी पटकन बरी होईल ना ते सांगता नाही येणार. परवा पण मागे असंच झालं होतं, मला थोडा पाय दुखत होता, मी कामातच राहिली. आणि पटकन ते व्यायाम करताना ना पटकन कधी बरं झालं वाटलं पण नाही. आणि एक पाण्याचा ग्लास दिसतो आत्ताच मम्मीला औषध. आता गोळ्या घेतले मी. आणि तुम्ही पण, तुम्हाला सांगते मी, असं काही दुखलं खुपलं ना तर ते दुख धरून नाही बसायचं. हालचाल शरीराची करायची. शरीराची हालचाल केली ना, मग ते आपलं कधी दुखणं जातं ना ते माहिती नाही पडत. बरोबर. आता कमेंट मध्ये होता ना, कोणाचा तरी पाय दुखतोय ना, ते पाय धरून नाही बसायचं, कामाला लागायचं. आता किती सिटी झाल्या? आता पहिली सिटी होते नाही, पहिली शिटी होते, 4 शिट्या 5 शिट्या देत आहेत. फटाफट होतील ना आता. होते एकदा शिट्टी व्हायला लागली की 5 शिट्या होतात. पप्प्या हम्म. बघ बघ रागात आहे. सूर जी. घेणार तुझ्यासारखा सूर. आता बघा दिलू. पप्पी घे. नाही पप्पी नाही. चला शूटिंगला चला. हे घे हे वाजव. दिल कांदा गान चेकिंग. नाही आवाज येत. हे बघ आवाज नाही येत. अरे घाबरते ती त्याला. घाबरते काय? आवाज नाही येत. आणि लास्ट टाइम विचारलेलं दिलला कॅडबरी देऊ नका. दिलला कॅडबरी, दिलची कॅडबरी म्हणजे दिलचीच कॅडबरी असते ती. म्हणजे त्या कॅडबरी म्हणजे मुलांची नाही, माणसाची. कॅटचीच आहे ती. त्यांचीच कॅडबरी. खात नाही, हे दुसरा फ्लेवर आलाय ना. हा तू दुसरं खात नाही. बघ फोडून बघ ना, खाते की नाही. दिल चिच्ची आणली तुला. कुकडी. बरोबर, तिला आता खाईल ती. आता खाईल. चल दिलू खा. घे बाबू घे. असं घे. केस चोरला रे. ती स्मार्ट आहे एकदम. भरपूर अक्कल आहे तिला. आता 3 वर्षाची गोडी झाली ना. 3 वर्षाची गोडी झाली. 3 कशी 5? हा 3, 4, 4 चालू आहे. पप्पाच्या अगोदर. आता जानेवारी मध्ये तिला 4 वर्ष पूर्ण होती. हा बरोबर. 4 मग तू 3 मोठी. 4 आता होईल ती 4 मॅडम. पूर्ण होती. टिका लावा. काय समजतो तिला. पहिली सिटी, दुसरी सिटी. चल दिल बाहेर जायचंय. हे बाहेर जा. ये बाहेर छोटी मोजूला बोलावतात त्याचा. हे बाहेर. ए दिल्ला दे खेळायला. हे बाहेर ये. ए बाबू दिल्ला दे. ए बाबू. कोण नाही बाबू. दरवाजापासून गेला. बघ ए बाबू. लपाछुपी गेलतो तुम्ही. आणि हे कोणाकोणाला करायला आवडतं सांगा जरा. फोडायला.
टाकून फेकून देते म्हणून मी लपून हा ठेवते. आज काय संकष्टी आहे? आज संकष्टी आहे ना, गणपती गेल्यावर जी पहिली संकष्टी येते ना, ती तू पकडते. ती उपवास पकडायचा असतो. तू मीच नाही, सर्व लोक पकडतात. तू काय खाल्लं मग आज पूर्ण दिवस? फ्रुट्स. ते फळं दिलीस ती तू. फ्रुट्सच खातेस ना? आज नैवेद्य काय मग बघायला भेटेल यांना? आज नैवेद्य मस्त बनवलाय मी बघ. हम्म, आम्ही बसून नाही आणि झोपून पण नाही. आम्ही दोघांनी माझा पाय दुखतोय माझा पाय, पण मी ते धरून नाही ठेवलंय कारण आज उपवास आहे, संकष्टी आहे ना. माझा पण आहे संकष्टी. आज पप्पूचा पण उपवास आहे. तर एकट्यासाठी कसा करणार जेवण? हा, म्हणून आम्ही दोघं तुमचं नैवेद्य दाखवतो तुम्हाला. हा, ही कितवी सिटी आता? चौथी. चौथी. हो मॅडम. मॅडम कॅडबरी खात नाही. आणि ही बघ आपली दिल. आता ही 5वी सिटी तुम्हाला ऐकायला येते. मॅडम काय खाते तू? मम्मी कोणती मच्छी बनवली आहेस? ही कोणती मच्छी बनवलेली? सौंदर्य साठी स्पेशल फ्रीज मध्ये असतात. हाय फ्रीज मध्ये दिल. तेव्हा तुझा स्टॉक, मच्छीचा स्टॉक. दिवसाला किती खाते? 2 खाते ना मम्मी ही? अजून उद्यापर्यंत आहे, मग उद्या परवापर्यंत. आज आमच्याकडे रेसिपी पण बनली, मोदक पण बनलं, उपवासाचा ताट पण बनलं. आमचा उपवास सोडला सुद्धा. आता आम्ही रेसिपी टेस्ट करतो. रगडा पॅटीस मी बाहेर खातो ना आपण, सेम टू सेम तसंच चव लागते. गोड आणि तिखट चटणीमुळे ना तर अजून स्वाद आला त्याला. आपण बाहेर पाणीपुरीवाल्याकडे रगडा खातो ना, सेम टू सेम तसंच झालं. आणि चटणीची रेसिपी उद्या येणार. चटणी आपली तो माझा पहिला व्हिडिओ मी पडायच्या आधी बनवलाय. तो जुना व्हिडिओ म्हणून तो उद्या टाकतो आम्ही. आता बाहेर जायची गरज नाही. जर आता तुम्हाला असं ताई वाटतं, आपली आता पटकन बनवेल कारण ताईला खूप रगडा आवडतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्याची चव कशी आहे, आपण बाहेर रगडा पॅटीस किती आवडीने खातो आणि आपल्याला काय वाटतं की ते लोक त्यांच्यासारखी आपल्या घरी का नाही बनत, तर मी तुम्हाला सांगतो असंच बघा, ही रेसिपी बघा आणि उद्या येणाऱ्या रेसिपीमध्ये आपली जी चटणी आहे ती बघा आणि मिक्स करा आणि म्हणजे असंच बनवा. सेम टू सेम तशी चव लागते. मग तुम्ही म्हणणार पण नाही की बाहेरच्यांना तुम्ही विचारणार पण नाही की तुम्ही ते गोड पाणी किंवा तिखट पाणी आपण कसं बनवतो, तुम्ही कसं बनवलं. रेसिपी तुमच्या समोर आहे, तुम्ही नक्कीच बनवा. रेसिपी एकदम चव एकदम छान आहे. मला माझी तब्येत ठीक आहे.